बघा आम्ही सॅटर्डेच्या मार्केटमध्ये चाललो रत्नागिरीच्या नटून ते पण. मी आठवड्याचा बाजार किती वर्ष बघितलं नाही आहे. चला आज पण आठवड्या बाजारात माणसं काजलला बघणार आहेत. आज आपण पूर्ण लुक मी थोड्या वेळाने दाखवते तुम्हाला रिक्षातून उतरल्यावर. आज पब्लिक रिएक्शन बघणार आपण ना. हे बघा कशी दिसते. काय घेतलं काजल? बोला चप्पल 140 140 रुपये किलो. हाँ हो
मी सगळं सामानाकडे बोलते काय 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 तिकडे. अजून अर्धा पण मार्केट झालं नाही. शॉपिंग मध्ये करा तुम्ही शॉपिंग. मार्केट केवढा मोठा आहे ते बघ. 4 वाजता ते तिकडून निघणार आहे. ही कोणासाठी घेते पण? दिलसाठी. घे. ती पहिलीवाली कशी दिली? ही द्या, ही द्या. ही कशी आहे? 100 रुपये पाव आहे. ती पण तशी अर्धा पाव पण 50 रुपये. अर्धा पाव द्या ती. संगमनेरला खाल्लेला तसा ते खूप कमी येतो. त्यातलं तुला काय आवडलं? मला वाटलं ते भेळ बनवून देतात काय, पण तिथे एवढीच होते बघ, एवढीशी सगळं. बाकी खाली सगळं कुरमुर होतं. घे पाहिजे तू बघ. कशी चालली शॉपिंग? सबूतचे पोळी त्यांना दाखव पहिलं काय घेतलं ते. दोन्ही घेतले. माझ्या घे. मम्मी बघ कुठे गेली? मम्मीच्या लक्षात नाही. मम्मी आपल्या तंद्रीत आहे आज. वालीची शेंगा बघू थोडी. बटाटे 100ला 4 किलो, 100ला 4 किलो कांदे.
लिंबू सरबत पितो जरा, ऊन आहे ना खूप. क्या है बर्फ का आलात कधी? लावा. पकड़ने फटाफट पकड़ तेवढाच एक राहिला होता आता. कशी घ्यायची आता मोठीच लागते. काय लहान आहे, छोटी आहे, दुकान आहे छोटी. तसं काय 10 रुपये मिळवायचं 15 रुपये वर दाखवाय. टमाटा 1 किलो वेस्ट, टमाटा 1 किलो वेस्ट. दिख रहा है ना गुड्डा उड्डा जो है. हाँ गुड्डा गुड़िया फिर ये बताने हैं. ऑफ कॅमेरा. उनके पास है ना. त्या काजलला बघितलात काय? कशी वाटते? आज रत्नागिरीचं सॅटर्डे मार्केट शूटिंग. असं नाही पडायचं असतो, असा नाही, उलटा उलटा असा. 300 रुपये कोणाला पट्टीच आहे तो आता आम्ही चाललो गेटवे ऑफ रत्नागिरीला. आत्ताला म्हणजे जाऊया. आता आपण बघा रत्नागिरीतल्या अजून एक सुंदर ठिकाणी आलो. इकडे आल्यावर ना खूप फ्रेश वाटतं. मला तरी पर्सनली खूप फ्रेश वाटतं. हे बघून बघा, रिक्षा बघून नाही, रिक्षाच्या पाठी बघून. हां बस इकडे थांबवा, आम्ही आलो. ओके. तिकडे
ते असं चालवायचं पण आहे ना तेव्हा पांडा पण आहे ना. तुझा पांडाला पाठवून तुझ्या. पांडा मस्त आहे. ते त्याचं सिंगल असं चालवायचं पण आहे. चला चला आता तुम्हाला सनसेट दाखवतो बघा. सनसेट व्हायला अजून टाईम आहे. आता किती वाजलेत बघा. आता वाजलेत 5:35. लाईट बरोबर येते ना आपल्याकडे. तर कसं वाटलं गेटवे ऑफ रत्नागिरी? मस्त मस्त वाटलं. ह्या टायमावर का आलो कारण क्राऊड कमी. त्याच्यानंतर आता सॅटर्डे संडे आता थोड्या वेळाने एवढा क्राऊड होतो ना इकडे, खूप क्राऊड होतो. आणि उजेडात कसं सगळं बघता येतं ना. आता आम्ही जाणार आहे घरी. आता घरी जाऊन जरा आराम करणार आहोत.